करतायत मित्रांनो. टाळ्या वाजवलात ना तर तुमच्यात तरतरी येईल, कारण रात्रभर जागायचंय आपल्याला. तो स्टॅमिना आपल्याकडे आहे प्रत्येकाकडे. काय परफॉर्मन्स दिला जातोय अंपायर्स कडून, काय परफॉर्मन्स दिला जातोय समालोचन कक्षाकडून, त्याच तन्मयतेने त्याच कॉन्सन्ट्रेशनने ही स्पर्धा पार पाडण्यासाठी सर्वांचे योगदान. पुढचा बॉल, चौथ्या षटकातील पहिला बॉल टाकण्यासाठी तयार होतोय गोलंदाज आयुष आयुष आंबेडकर. राईट आर्म राऊंड विकेट. पहिला बॉल. धावसंख्या झाली आहे 30 या चौकाराने. पुढचा बॉल पुन्हा एकदा 6 चौकार 34 वरती पोहोचवली जाते. चौथ्या षटकामध्ये आयुष वरती केलाय प्रहार अक्षय मेस्त्रीने. माहिती का आपल्याला की 40-45 धावा सुद्धा डिफेंड होऊ शकतात. 43 धावा डिफेंड केल्यात मगाशी सुधीर भाई प्रतिष्ठानने. आपण आता पाहिलं 27 धावांवरती रोखलं एमडीने, त्यामुळे 40 धावा कंप्लीट करणे गरजेचं आहे. ते काम करताना दिसतोय अक्षय मेस्त्री. 38 वरती पोहोचवतोय, आयुष वरती करतोय आक्रमण. 38 फॉर लॉस ऑफ 1 विकेट. अक्षय मेस्त्री यांच्याकडून मात्र कामगिरी होते दमदार, आणि नाव आहे अक्षय मेस्त्री. कामगिरी करतोय बहारदार. येतोय चौकार. संघाची धावसंख्या 38. पुन्हा एकदा फुल टॉस. वाईड बॉल होता, सोडला असता तर, परंतु तो मात्र संधी गमवत नाहीये. चौकार वसूल केला जातोय. 42 सलग 4 चौकार येत आहेत 4 चेंडूवरती. धावसंख्या 42. आता मात्र मॅच मध्ये कॉम्पिटिटिव्ह टोटल करतोय की काय. अजून 2 बॉल आहेत. 50 पूर्ण करेल का यावेळेला. मात्र फटका चांगला आहे चौकारासाठी. नो चान्स फॉर द फिल्डर. 46 लॉस ऑफ 1 विकेट. व्हॉट अ बॅटिंग परफॉर्मन्स बाय अक्षय मेस्त्री. 5 चेंडूवरती 5 चौकार लावलेत. सलग 5 चेंडूवरती 5 चौकार. 6वा येईल का नाही. ये दर्शन बांदेकर स्टाईल हो गया मित्रांनो. आपल्या सर्वांना माहिती आहे दर्शन बांदेकर सिंधुदुर्गचा शान, महाराष्ट्रातील एक ऑलराऊंडर बॅटर.